देखील आपल्या सोबत कधी ना कधीतरी अभ्यास केलेला आहे, उपमुख्यमंत्री महोदय देखील कायद्यामध्ये शिकलेले आहेत. आज जेव्हा आपण ह्या बिल बद्दल बोलतोय, ऑर्डिनन्स जो आलेला आहे आपण आज बिल म्हणून टेबल केलेला आहे, हे जे काही आज चाललंय सगळे आपण जे इतर लोक जे इकडे सदनाने सदस्य आहेत जे मत मांडत आहेत तो युक्तिवाद चाललेला आहे आणि हा कोर्टात देखील चाललेला आहे. माझं त्याच्याबद्दल काही मत नाही. मी हे पण सांगणार नाही की हे योग्य आहे की अयोग्य आहे, कोणी केलं काय केलं, हे सगळं टेक्निकल गोष्टी झाली. मला आपल्याकडून एकच माझ्याकडे आपलं मागणं आहे, माझं मागणं आपल्याकडे आहे, थोडं स्पष्टीकरण हवंय. जेव्हा आपण ह्या स्पेसिफिक ऑर्डरकडे बघतो, ही ऑर्डर आहे साधारण 22 ही एक मिनिट ही ऑर्डर मला वाटतं मागच्याच आठवड्याची 22/8/2022 ची आहे. ह्याच्यात पार्टीज आहेत राहुल रमेश वाघ आणि स्टेट ऑफ महाराष्ट्र. आता ह्याच्यात जी ऑर्डर आलेली आहे ती अशी आणि स्पेसिफिक ह्या शब्दांमध्ये आहे अध्यक्ष महाराज, की अपॉन हिअरिंग द काउन्सिल द कोर्ट मेड द फॉलोइंग ऑर्डर. पहिला पार्ट जो आहे हॅव्हिंग हर्ड वगैरे ते सगळं आहे. सेकंड जो पॉइंट आहे तो लिस्ट अ मॅटर आफ्टर 5 वीक्स अलॉंग विथ डी नंबर 25701/2022 बिफोर एन अप्रोप्रिएट बेंच. नंबर 3 वी डिरेक्ट, ह्याच्यात त्यांनी आदेश दिलेत, वी डायरेक्ट द पार्टीज टू मेंटेन स्टेटस को फॉर अ पिरियड ऑफ 5 वीक्स फ्रॉम टुडे. स्टेटस कोचा अर्थ हा स्टे आहे की नाही हा आहे. आणि चौथं म्हणजे द रजिस्ट्री इज डिरेक्टेड टू ऑप्टेन नेसेसरी डिरेक्शन फ्रॉम द ऑनरेबल चीफ जस्टिस ऑफ इंडिया फॉर कॉन्स्टिट्युटिंग अ स्पेशल बेंच टू हिअर द मॅटर. अध्यक्ष महोदय, जेव्हा आपल्याकडे एवढ्या स्पेसिफिक ऑर्डर्स ह्या 22 तारखेला मिळालेल्या आहेत, माझं आपल्याकडे एकच म्हणणं आहे की ऑर्डिनन्स असेल किंवा जो काही बिल करायचं असेल, एकदा या कोर्टाने पुन्हा एकदा युक्तिवाद ऐकल्यानंतर रिप्लायज फाईल झाल्यानंतर 5 आठवड्यानंतर जो काही आदेश सुप्रीम कोर्टाचा असेल तो सर्वांनाच मान्य असेल, तसं आपण इथे देखील ऑर्डिनन्स काढून किंवा जे काही योग्य प्रक्रिया ती पूर्ण करून करू. पण आज ही एवढी घाई का आहे की जणू काही उद्याच निवडणुका लागलेल्या आहेत. मला मान्य आहे काही काही लोकांना भीती वाटते निवडणुकाची आणि हे 5 आठवड्यानंतर हा निर्णय आहे, पण एवढी घाई का आहे की सुप्रीम कोर्टचा परत परत अन्याय, त्यांच्यावर अपमान करत राहायचं आणि घटनाबाहेर सर्व काही आपल्याला घटनाबाहेर करायचं आहे का? ठीक आहे, सरकार घटनाबाहेर बनलं असेल त्याच्यावर युक्तिवाद चालू आहे, तिथे मी इथे काही बोलणार नाही. पण आज जे काही आहे आपण मला इथे स्पष्ट करून द्या की डायरेक्ट केल्यानंतर की स्टेटस को ही एवढी घाई का आहे सरकारला